वेलकम ऑल ऑफ यू. वेलकम टू द डिस्कशन ऑफ द पॉलिटिकल सायन्स. मी प्रल्हाद मापारी तुमच्या ह्या वसुदैव कुटुंबकम सिरीज मध्ये सर्वांचे स्वागत करतो. लास्ट सिरीजचं या सिरीज मध्ये लास्ट सेशन मध्ये आपण ऑलरेडी इस्रायल हमास कन्फ्लिक्ट आहे त्याबद्दल डिटेलमध्ये डिस्कशन करायला सुरुवात केली होती. आणि आज आपण त्याचाच एक पुढचा एक्सटेंडेड पार्ट की जो सेकंडली हिजबुल्ला अटॅक सुरू झाला तो का झाला, इस्रायलला लेबननमध्ये काय इन्व्हेजन करावं लागलं आणि हा पेजर अटॅक काय आहे हे सगळं डिटेलमध्ये डिस्कस करणार आहोत. सो लेट्स बिगिन. पहिल्यांदा हे आर्टिकल पाहूया आणि त्याच्या कंटेक्स्ट मध्ये जशा जशा गोष्टी येतील त्या मी तुम्हाला डिटेलमध्ये एक्सप्लेन करत जाईल. ठीक आहे. अर्ली ऑन October 1 म्हणजे आता ह्या वीकमध्ये लास्ट वीकमध्ये 1 ऑक्टोबरला साधारणतः इस्रायल डिफेन्स फोर्सेस IDF लॉन्च लिमिटेड लोकलाइज्ड अँड टार्गेटेड ग्राउंड रेड्स. लिमिटेड म्हणजे काय, त्यांना फुल स्केल इन्व्हेजन करायचं नव्हतं. लोकलाइज लोकेशन स्पेसिफिक, लोकलाइज अँड टार्गेटेड काहीतरी फिक्स टार्गेट ठेवून. फॉर एक्झाम्पल जो रॉकेट आणि बंकर्स आहेत ते बस्टिंग करायचे होते एक्सेट्रा अगेन्स्ट द हिजबुल्ला इन्फ्रास्ट्रक्चर इन अ साऊथ लेबनन. सो 1 ऑक्टोबर पासून इस्रायली डिफेन्स फोर्सेस ग्राउंड फोर्सेसनी इन्व्हेजन करायला सुरुवात केलं. तेव्हापासून इस्रायल हॅज एक्सपांडेड इट्स ऑपरेशन रिपीटेडली bombing the capital of Lebanon, that is Beirut, and targeting the possible successor to the Hassan Nasrallah. सो ऍक्च्युली काय झालं, ज्या वेळेस सुरुवातीला इस्रायलने इराणच्या एम्बेसीवर अटॅक केला, त्यानंतर इस्रायलने रिटालिएशन मध्ये रॉकेट सोडले, त्यानंतर इस्रायलने हिजबुल्ला वरती अटॅक केला आणि तो अटॅक होता पेजर अटॅक. पेजर अटॅक काय, जस्ट होल्ड फॉर अ थॉट. Lebanon Health Ministry said that Saturday morning that more than 2,000 people have been killed in Israeli attacks. Why did Israel choose to invade the Lebanon now? So इस्रायलला आता काय इन्व्हेड करायचं होतं? फॉर इस्रायल देर वॉज नेव्हर बीन अ लार्जर जिओ पॉलिटिकल विंडो टू प्रेस अगेन्स्ट द हिजबुल्ला. आतापर्यंत इस्रायलला एक अपॉर्च्युनिटीज भेटत नव्हती की जो इस्रायलमध्ये लेबननमध्ये वाढता जो हिजबुल्लाचा प्रेझेन्स आता पहा, इथे इस्रायल आहे, इथे लेबनन आहे आणि ह्या लेबननमध्ये हा जो साऊथचा पार्ट आहे ज्याला आपण साऊथ लेबनन म्हणूया, याच्यामध्ये हिजबल हिजबुल्लाची पकड आहे आणि हा डायरेक्ट कन्फ्लिक्ट मध्ये कुठे इस्रायल. Israel's year-long war in Gaza, the US has provided a steady tailwinds in the form of sustained arms supplies. So US नी मदत करत आलेलाच आहे US, right? And some political death in the region. डिथरलिंग म्हणजे काय की एक प्रकारे पॉलिटिकल रिजनल स्टॅबिलिटी मध्ये आपला डॉमिनन्स क्रिएट करण्यासाठी, हिजमनी कंटिन्यू ठेवण्यासाठी केलेले एफर्ट्स. Israel's new Arab partners have restricted themselves to rhetorical criticism and diplomatic efforts for a ceasefire. So जे काही न्यू अरब पार्टनर्स लाईक UAE, कतार एटसेट्रा यांनी सुद्धा एक फार हार्श वर्ड्स मध्ये नाही बट डिप्लोमॅटिक एफर्ट्स या सगळ्यांनी सीज फायर केलं पाहिजे एटसेट्रा इथपर्यंत रेस्ट्रिक्ट ठेवण्यात इस्रायल त्यांना सक्सेस झाला. With Iran's new moderate government focus on economic recovery and sanction relief. मॉडरेट गव्हर्नमेंट म्हणजे काय, अगोदर थोडंसं हार्डकोर होतं, आता त्यांचा फोकस इकॉनॉमिकलला. सी इराण जर इकॉनॉमिकली स्ट्रॉंग होत गेलं तर प्रॉब्लेम इस्रायलला होणार आहे. रिलीफ बाय एंगेजिंग विथ द वेस्ट. सो ते नवीन जे गव्हर्नमेंट आलंय इराणमध्ये त्यांनी काय ठरवलं की युएस सोबत एंगेजमेंट वाढवायची, युएस सोबत कम्युनिकेशन वाढवायचं, जेणेकरून जे युएसने सँक्शन्स लावलेले इराणवरती ते कमी होतील आणि आपल्याला इकॉनॉमिक रिकव्हरी करतात. इराण's फर्स्ट मेजर गॅम्बिट वॉज टू किल इस्माईल हनिया, द पॉलिटिकल लीडर ऑफ द हमास. सो सांगितलं टार्गेटेड असॅसिनेशन केलं जातं. कुणाकडून असॅसिनेशन म्हणजे किलिंग, टार्गेटेड किलिंग, टार्गेटिंग किलिंग केली जाते. इस्रायल नेहमी जे त्याचे टेररिस्ट ग्रुप्स आहे त्याच्या अगेन्स्ट एनिमी टेररिस्ट ग्रुप त्यांचे हेड्स टार्गेट करतं आणि त्यांना किल करतं. हमासचा जो लीडर होता ते ऑलरेडी त्यांना किल करण्यात आलं होतं इन हर्ट ऑफ तेहरानमध्ये जाऊन, म्हणजे इराणमध्ये जाऊन त्यांनी त्या हमासच्या लीडरला किल केलं. हार्श पनिशमेंट दॅट सुप्रीम लीडर आयतुल्ला अल खमेनी. सो आयतुल्ला अली खमेनी जो आहे तो कोण आहे, इराणचा लीडर आहे. प्रॉमिस इन रिस्पॉन्स नेव्हर केम विथ इराण चुझिंग अ स्ट्रॅटेजिक पेशन्स इन्स्टेड. स्ट्रॅटेजिक पेशन्स म्हणजे काय याचं पण क्लासिक एक्झाम्पल समजून सांगतो पहा. फॉर एक्झाम्पल समजून घ्या, हे मालदीव्स आहे
आणि या मालदीव्समध्ये तुम्ही जर पाहायला गेलं तर गेल्या 10 ते 15 वर्ष झाले अल्टरनेटिव्हली एकाड एक एकदा प्रो चायना गव्हर्नमेंट, एकदा प्रो इंडिया गव्हर्नमेंट येते. ठीक आहे. प्रो चायना का आलं? लास्ट टाइमचे जे इलेक्शन झाले मालदीव्समध्ये त्यामध्ये चायनीजचं जे एमएसएस आहे, ज्याला आपण चायनीजचं सिक्रेट एजन्सी म्हणूया किंवा मिनिस्ट्री फॉर द स्टेट सिक्युरिटी असं म्हटलं जातं त्याचं. त्याच्यात एक अँगल आहे, त्यातली एक एजन्सी जी सिक्रेट सर्व्हिसचं काम करते. त्यांच्या मदतीने हे आत्ताचे जे प्रेसिडेंट आहेत, जे आता मिझू जे फिरायला आलेले आहेत इंडियामध्ये, राईट? सो ताजमहाल वगैरे फोटो काढतात ते त्यांना हेल्प करण्यात आली. आणि त्यांना सांगितलं तुम्ही फक्त प्रो इंडिया जायचं नाही आणि इंडियाच्या अगेन्स्ट बोलायचं, म्हणून इंडिया आउट कॅम्पेन वगैरे सुरू झाल्या होत्या सुरुवातीला. ठीक आहे. समजून घ्या. मग ज्या वेळेस ही गव्हर्नमेंट आलं त्यांनी इंडिया अगेन्स्ट बोलायला सुरुवात केली, इंडियाची डिफेन्स फोर्सेस विथड्रॉ करून घ्या, इंडिया आउट कॅम्पेन सुरू केली, इंडियाबद्दल हार्श रियालिटीमध्ये बोलायचं आपल्याला कम्प्लिटली दिसलं हे मिझू यांच्या इलेक्शन्स मध्ये चायनाचा रोल आहे, डेफिनेटली लक्षात आलं. म्हणून आपण काय केलं, रॉचे एक नवीन ऑफिसर अपॉइंट केले त्या ठिकाणी स्टेशन म्हणून, आणि त्यांना टास्क दिलं की आपल्याला हा प्रॉब्लेम डील करायचा आहे. त्यांनी सुद्धा एक सजेशन दिलं होतं. त्यांनी सजेशन दिलं होतं स्ट्रॅटेजिक पेशन्स. स्ट्रॅटेजिक पेशन्स म्हणजे काय? धोरणात्मक संयम असं म्हटलेलं आहे त्याला. म्हणजे संयम 2 प्रकारचे असतात. एक संयम का असतो, की माझ्याजवळ काहीच ऑप्शन नाहीये, म्हणून मला ते पेशन्स ठेवावं लागतात, की माझ्याजवळ काहीच ऑप्शन नाही, मला काहीच करता येणार नाही. सो त्यामुळे मी काय करतो, पेशन्स, संयम. ठीक आहे, बघू काय गोष्टी ऑटोमॅटिकली सॉल्व्ह होतील. दुसरं आहे स्ट्रॅटेजिक पेशन्स. मी ठरवून संयम घेतलाय. की मी ठरवलंय की मला याच्यामध्ये आत्ता सध्या ही माझा डिसिजन आहे, लक्षात ठेवा. सो बऱ्याच वेळा म्हटलं जातं की इंडिया काहीच करत नाहीये, इंडिया आउट कॅम्पेन झाली, ते म्हणलेली आपले तुमचे फोर्सेस मागे घ्या, आपण लगेच घेतले. त्यांनी काही बोललं तरी आपण ऐकून घेतलं, आपण काहीच केलं नाही, लेट केलं नाही, डिसिजन घेत नाही मोदीजी, असं म्हटलं जातं किंवा फॉरेन अफेअर्स मिनिस्ट्री. असं नाही, त्यांनी ठरवून ठरवलेलं आहे की डिसिजन घ्यायचा नाही. सो बऱ्याच वेळा इव्हन पी व्ही नरसिंह रावांनी सुद्धा पार्लमेंटमध्ये उत्तर दिलं होतं, डिसिजन न घेणे एखाद्या गोष्टीवरती, इट्स ऑल्सो अ डिसिजन. करणार नाही हा सुद्धा डिसिजन आहे. मी डिसिजन घेणार नाही हा सुद्धा एक डिसिजन आहे. राईट? सो तुम्ही सांगितलं स्ट्रॅटेजिक पेशन्स ठेवा, कारण व्हेरी सून मालदीव इज गोइंग फॉर द इकॉनॉमिक क्रायसिस. ते कुठे जाणार आहे, ज्यावेळेस मी मालदीवची स्टोरी सांगेन त्यावेळेस समजून सांगेन. समजून घ्या, टुरिझम ऑब्व्हियसली त्याच्यातलं एक वन ऑफ द मेजर फॅक्टर आहे टुरिझम, आणि पर्टिक्युलरली कोविड नंतर. सो कोविड नंतर टुरिझम बेस्ड ज्या इंडस्ट्री होत्या त्या हळूहळू कोलॅप्स व्हायला लागले, कारण डॉलर्स कमी व्हायला लागले. सो इम्पोर्ट कमी व्हायला लागला. इम्पोर्ट्स कमी झाले म्हणजे ऑटोमॅटिकली तुम्हाला करन्सी स्वॅप सारखे अग्रीमेंट्स करणं मस्ट आहे. डॉलर स्वाईप करणं गरजेचं आहे. तो इम्पोर्ट कव्हर इन्शुअर करणं गरजेचं आहे. ठीक आहे. सो लेट्स सी. मग तुम्हाला ही आयडिया आली काय मालदीवचं. मग याला म्हणतात स्ट्रॅटेजिक पेशन्स. मग त्यांनी ज्यावेळेस ऍडवाइस केली होती आपल्याला स्ट्रॅटेजिक पेशन्स ठेवा, याचा अर्थ सिंपल असा होता की तुम्ही वेट करा, वेट अँड वॉच पॉलिसी, की तुम्ही आणि डिसिजन घ्या हा वेट करण्याचा. कारण का इकॉनॉमिक क्रायसिस येणार आहे व्हेरी सून, आणि त्यांना आपली परत गरज पडणार आहे. आणि ती गरज पडली की आपण आपले रिलेशन पुन्हा एकदा त्याच्यानुसार चेंज करू शकतो. म्हणून तुम्ही आता पाहिलं असून करन्सी स्वॅप अग्रीमेंट्स केले आपण एक्सेट्रा, त्यावेळेस एक शब्द सुद्धा त्यांनी बोललं नाही अँटी इंडिया. रादर एवढं बोलले की की इंडियाच्या सिक्युरिटीला थ्रेटन होईल असं आम्ही काही करणार नाही, एक्सेट्रा एक्सेट्रा. इट्स अ गुड पोस्चरिंग, राईट? सो समजून घ्या काय झालं. नेक्स्ट, हार्श पनिशमेंट दॅट सुप्रीम लीडर. ओके, स्ट्रॅटेजिक पेशन्स त्यांना पण ठेवायला सांगितलं. सो त्यांनी पण काय केलं, स्ट्रॅटेजिक पेशन्स ठेवला इराणनी, अननेसेसरी युद्धात पडले नाही. To Israel, it confirmed that window for escalation indeed exists, as it expanded airstrikes to eliminate the top leaders of the so-called axis of resistance. मी सांगितलं लास्ट लेक्चर मध्ये, ऍक्सिस ऑफ रेजिस्टन्स म्हणजे कोण? 3H, हमास, हिजबुल्ला आणि हौदीज. सो यांचे जे टॉप कमांडर्स होते, यांना किल करण्यासाठी एअर स्ट्राईकसाठी त्यांना वेळ मिळाला, कारण का इराणनी या दरम्यान स्ट्रॅटेजिक पेशन्स ठेवले होते. इराणियन ओव्हरसीज प्रॉक्सीज हिजबुल्ला, हमास आणि हौदीज, leading to the Nasrallah's assassination. This hunt has not stopped. पण त्यांना माहिती आहे टॉप कमांडर जरी आपण इलिमिनेट केले तर सेकंड लाईन मधलं कोणीतरी येऊन पुन्हा तिथे येणारच आहे. म्हणून म्हणजे काय लक्षात घ्या, हे हेड आहे कोणत्याही ऑर्गनायझेशनचा, त्याच्या खाली कोण 3-4 डेप्युटी असतात की जे त्या त्या डिपार्टमेंटचे हेड असतात. फॉर एक्झाम्पल लेट्स से हिजबुल्ला घेतलं तर कोणीतरी पॉलिटिकल विंगचं लीडर आहे, कुणी आर्म विंगचं लीडर आहे, कुणी डिप्लोमसी किंवा फॉरेन रिलेशन विंगचं, कुणी इकॉनॉमिक,
ठीक आहे. सो फायनान्स पण त्यांना सस्टेन करावं लागतो ऑर्गनायझेशनला. कोणी कम्युनिकेशन डिपार्टमेंट, कोणी प्रेस एटसेट्रा. सो हे असे डिफरंट डिपार्टमेंटचे हेड्स असतात, डेप्युटीज असतात किंवा यांचे पण डेप्युटीज असतात, काही असिस्टंट काही. मग जेव्हा याला तुम्ही इलिमिनेट करता तेव्हा ऑटोमॅटिकली हे किंवा यांच्यापैकी कोणीतरी एक जो पॉलिटिकली स्ट्रॉंग आहे तो त्या पोझिशनवरती येतो. सो तुम्ही किती किल करणार? सक्सेशन तयार आहेत. याच्यानंतर हे आहेत, याच्यानंतर ते आहेत, सक्सेशन तयार आहेत. आणि मग ही गोष्ट लक्षात आली कोणाच्या? इस्रायलची. आणि इस्रायलने प्लॅन करायला सुरुवात केली. आणि इस्रायल कसं झालं, की मला फक्त फर्स्ट लाईन किल करून चालणार नाही. मला सेकंड लाईन, थर्ड लाईन, फोर्थ लाईन यांचा पण बंदोबस्त करावा लागणार आहे. आणि मग तिथून पुढे सुरू झाला प्लॅन गेम मोसादचा. तो गेम काय आहे? पेजर अटॅक पर्यंत कसे गेले हे ही आर्टिकल झाल्यानंतर स्टोरी समजून घेणार. Hezbollah has long been biggest and most proximate manifestation of the Iranian threat located in north at the Israel's जगलर. सो त्यांनी काय सांगितलं की इराण आणि जर इस्रायलचा तुम्ही जर मॅप पाहिला तर तुम्हाला लक्षात येईल ह्या मॅपमध्ये इराण आणि इस्रायल डायरेक्टली संबंध नाही त्यांचा. इथे इस्रायल आहे आणि इथे इराण आहे पहा. सो त्यांची बॉर्डर डायरेक्टली नाही, पण इराणचा प्रॉक्सी म्हणून जर डायरेक्ट कोणी कॉन्टॅक्ट इथे काम करत असेल ते हिजबुल्ला आहे. सो लक्षात येतं इराणची प्रॉक्सिमिटी हिजबुल्ला थ्रू आहे. सो आपल्याला हिजबुल्ला इलिमिनेट करणं मस्ट आहे. Israel's long-time objective has been to push Hezbollah to the north of the Litani River. आता मग तुम्ही तिथे जर जॉग्राफी पाहिली तर हे जे लेबनन आहे हे लेबनन ऑलमोस्ट दोन पार्ट मध्ये डिवाइड झाले लिटानी रिव्हरनी आणि त्याच्या साऊथला हिजबुल्ला फार स्ट्रॉंग आहे. पण त्याला पुश करायचं यांना त्याच्या नॉर्थला, जेणेकरून एक बफर झोन मध्ये तसाच राहील आणि हा बफर झोन इस्रायल आणि लेबनन मध्ये राहील. ठीक आहे, जेणेकरून डायरेक्ट त्यांचं काही इंटरफेरन्स येणार नाही, डायरेक्ट इन्फ्लुएन्स येणार नाही. ठीक आहे. सो पहा मग आता काय झालं, लिटल वरती पुश करायचं जेणेकरून बफर झोन राहील आणि इस्रायलची बॉर्डर सिक्युअर राहील. म्हणजे इस्रायलचे जे नॉर्थ मध्ये राहणारे लोक आहे त्यांना एक प्रकारे सेफ्टी आणि सिक्युरिटी राहील. वेल युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिल रिझोल्युशन 1701 मॅन्डेट्स इट टू बी. ते सांगतं पण तशाच पद्धतीने. ठीक आहे. मोर More immediately, having destroyed the Hezbollah senior leadership, the IDF now looks to decimate its rank and file. आता लिडरशिप गेली पण तिचे अक्रॉस द रँक अँड फाईल जे आहेत सगळे त्यांना सगळ्यांना डेसिमेट करायचं, त्यांना सगळ्यांना संपुष्टात आणायचं, हे टार्गेट त्यांचं आहे. Where does Hezbollah stand in the current situation? But Israel holds the geopolitical military advantage. So geopolitical advantage पण कारण का मेडिटेरियन सी थ्रू पण त्यांना कॅप्चर करता येते, प्लस सिरियन साईडनी पण ते बॉम्बिंग करू शकतात ते, प्लस मिलिटरी ऍडव्हान्टेज पण आहे. सो स्ट्रॅटेजिक लोकेशन जे जिओ पॉलिटिकली इकॉनॉमिकली स्ट्रॉंग ऍट द सेम टाइम मिलिटरी ऍडव्हान्टेज, टेक्नॉलॉजिकल ऍडव्हान्टेज, त्यामुळे थोडंसं इस्रायल तुम्हाला ऍडव्हान्टेज मध्ये दिसेल. Hezbollah too has evolved significantly since the last war with Israel in 2006 मध्ये त्यांचं छोटंसं कन्फ्लिक्ट झालं होतं. त्याच्यानंतर त्यांनी सुद्धा हे मागच्या 15 वर्षात ऑलमोस्ट 15-16 वर्षात इव्हॉल्व्ह केलेले. द ग्रुप हॅज गेन अ क्रुशियल कॉम्बॅट एक्सपिरियन्स इन सिरिया अँड इराक ओव्हर द पास्ट डिकेड. मग त्यांना एक प्रकारे वॉरचा एक्सपिरियन्स मिळालेला आहे, कारण इराणच्या मदतीने जे प्रॉक्सी वॉर सिरियामध्ये चालू आहे, जी इराकमध्ये सुद्धा होल्ड चालू आहे, तो हिजबुल्लाच्याच मदतीने इराक मेंटेन करते. त्याचा फायदा असा होतोय की त्यांना एक एक्सपिरियन्स मिळाला कॉम्बॅटमध्ये. फायटिंग अन अरे ऑफ रिबल अँड जिहादिस्ट फोर्सेस फायटिंग अलॉंग साइड द रशियन्स, कारण रशियन इराणियन्स हे एका साइडने, अँड सिरियन गव्हर्नमेंट फोर्सेस. आता ऑपोजिट मध्ये कोण आहे? ऑब्व्हियसली ते इस्रायलचे युएसए प्रॉक्सी फोर्सेस आहे, आयसीस आहे, एटसेट्रा. हिजबुल्ला वॉज क्रेडिबली व्ह्यूड ॲज द मोस्ट इफेक्टिव्ह फायटिंग फोर्स इन सिरिया. सिरियामध्ये हिजबुल्ला एक मोठी फायटिंग फोर्स म्हणून पाहिलं जातं क्रेडिबली, कारण त्याला त्याचा एक्सपिरियन्स पण आहे. ठीक आहे, प्लस इराणियन बॅकअप पण आहे, फायनान्शियली, पॉलिटिकली, रिलिजियसली, एक्झिबिटिंग स्ट्रॉंग डिसिप्लिन अँड ट्रेनिंग. सो ते ट्रेन प्रोफेशनल झालेले आहे. इट हॅज स्टॉकपाइल्ड अ व्हेरी लार्ज आर्सेनल ऑफ रॉकेट्स अँड मिसाईल. सो मोठ्या प्रमाणात रॉकेट्स आहेत, कारण त्यांना समजलंय की त्यांच्याकडे मॅन पॉवर लिमिटेड आहे. असं तर नाही टेररिस्ट ऑर्गनायझेशनला इंडियन आर्मी सारखी 10 लाख किंवा 1 मिलियन आर्मी तयार करता येते, नाही पॉसिबल. सो त्यांना ते लिमिटेशन समजल्यामुळे रॉकेट्स आणि मिसाईल वरती जास्त फोकस दिसतो. अँड द IDF estimates that it has 25,000 active fighters with tens of thousands in a रिझर्व. रिझर्व मध्ये खूप आहेत, लाईक ऑलमोस्ट मोर दॅन 60-70,000 आहे, पण ऍक्टिव्ह 25,000 आहे असं IDFचं म्हणणं. Hezbollah is also the only force that has effectively forced an Israeli withdrawal
फ्रॉम अ अरब टेरिटरी इन दिस सेंचुरी. सो हिजबुल्ला एक अशी फोर्स आहे, त्यांनी सांगितलं की ऍक्च्युली इस्रायलला जर विड्रॉ करावं लागलं असेल इनी अरब टेरिटरीमधून वेस्ट बँक एक्सेट्रा, तर ते हिजबुल्ला कारण होतं. सो हिजबुल्लाचा रिव्हेंज घेणं, 2006चा रिव्हेंज घेणं, सिरियामध्ये असलेल्या फायटिंगचा रिव्हेंज घेणं आणि हे जे इस्रायलला बॅकआउट करावं लागलं होतं त्याचा रिव्हेंज घेणं, हे पहिल्यापासून डोक्यात होतंच इस्रायलच्या. आणि प्लॅन तेव्हाचपासून चालू झाले होते. अँड बॉगिंग डाऊन इस्रायली मिलिटरी युनिट्स इन अर्बन गोरिल्ला वॉरफेअर. हे जे टेरिस्ट ऑर्गनायझेशन हे नेहमी गोरिल्ला वॉरफेअरला साठी जाणार आहे, कारण हेड टू हेड समोरासमोर लढाई करणं शक्य नाही इस्रायल सारख्या एवढ्या माहिती पॉवर सोबत, राईट, डॉमिनंट फोर्स सोबत. सो डेफिनेटली ते गोरिल्ला वॉरफेअर सोबत जाणार आहे. द हिजबुल्ला रिटेन्स इट्स बॅटलफील्ड इफेक्टिव्हनेस despite the loss of senior command was evident when idea lost 8 soldiers on 2 October, its biggest single day setback since the two sides began. So हिजबुल्लाची लीडरशिप नसरुल्ला इलिमिनेट झाल्यानंतर सुद्धा हिजबुल्ला रिग्रुप करून त्यांच्या रँक अँड फाईलनी इस्रायलवर अटॅक करून एका दिवसात जो इस्रायलला सेटबॅक मिळालाय, त्याच्यावर आपल्याला हिजबुल्लाचं प्रोफेशनलिझम, एक्सपर्टिजनेस, इफेक्टिव्हनेस दिसून येतो. व्हॉट डज इच साइड म्हणजे इस्रायल आणि हिजबुल्ला एम टू अचीव, त्या दोघांचं पण ऑब्जेक्टिव्ह काय बघा. विक्ट्री डेफिनेटली, विजय सगळ्यांना पाहिजे, पण त्याचं मिनिंग काय. इस्रायल इन द रिटर्न ऑफ ए डिस्प्लेस सिटीजन ऑफ नॉर्दर्न इस्रायल टू देअर होम्स. मी सांगितलं जे बेंजामिन नेतन्याहू आहेत त्यांच्यावरती एवढा प्रेशर आहे इंटरनली, की जे नॉर्दर्न इस्रायल म्हणजे हिजबुल्लाच्या खालच्या साईडला इस्रायलमधील नॉर्दर्न टेरिटरी आहे, तिथे राहणारे जे इस्रायली रेसिडेंट आहे, जे हिजबुल्लाच्या अटॅकमुळे फ्लीड होऊन मायग्रेट होऊन साऊथला आलेत, त्यांच्यावर एक प्रेशर आहे की त्या लोकांना स्टॅबिलिटी मिळण्यासाठी त्यांच्या घरापर्यंत जाणं, पुन्हा त्यांना घरी पाठवणं मस्ट आहे, त्यांना तिथे सेफ्टी सिक्युरिटी प्रोव्हाइड करणं मस्ट आहे, आणि तो प्रेशर नेतन्याहूवरती. ठीक आहे. मिलिटरी नेसेसिटेट्स टू सर्व्हिस दिस आर वेक enough for the Israel to withdraw whenever it determines Hezbollah to have been degraded enough in a South Lebanon. सो इस्रायल मिलिटरी तेव्हाच शांत होणार आहे किंवा त्यांना तेव्हाच माघार घेता येणार आहे जेव्हा त्यांना हे एन्शोर करता येईल की साऊथ लेबननमध्ये हिजबुल्लाचा जास्त प्रेझेन्स नाहीये, आणि तो जरी असला तरी एवढा छोटा आहे की तो डायरेक्टली थ्रेट नाहीये नॉर्दर्न इस्रायल, राईट. However, idea widening the evacuation calls signal to an intent to exploit the window for recalculation toward the decisive victory it has a long shot. सो त्यांना एक डिसायसिव्ह विक्ट्री पाहिजे जेणेकरून त्यांना ते एन्शोर करता येईल. नाही राहील ना. ठीक आहे, आता येत असेल आवाज. आपण पाहत होतो, चेक करूया एकदा. ठीक आहे, ओके. तो इस्रायलसाठी काय वॉर आहे कशासाठी, की नॉर्दर्न इस्रायलमध्ये इस्रायलचं पॉप्युलेशन येऊन स्टेबल झालं पाहिजे, तिथे त्यांना पीस अँड सिक्युरिटी मिळाली पाहिजे. त्यासाठी हिजबुल्लाची स्ट्रेंथ, पॉवर, इफेक्टिव्हनेस जेवढा कमी करता येईल तेवढा कमी केला पाहिजे, तीच त्याच्यासाठी विक्ट्री. हिजबुल्लासाठी ही गोष्ट फार मोठं ऑब्जेक्टिव्ह नाही, छोटी ऑब्जेक्टिव्ह आहे. काय, मेअरली सर्व्हायवल, जिवंत राहणं, एक्झिस्टन्स, अस्तित्व टिकून ठेवणं, एवढंच त्याचं उद्दिष्ट आहे. बस, पूर्णपणे कम्प्लिटली वाईप आउट व्हायला नको, एवढं त्याचं उद्दिष्ट आहे. ऍज नसरल्ला वन्स असर्टेड, as long as there is one fighter who fires, the resistance that is मुखवा स्टील एक्झिस्ट. सो त्यांनी म्हणलं की हिजबुल्लामध्ये ऍटलीस्ट जोपर्यंत एक फायटर आहे जो की फायर करू शकतो शेवटपर्यंत, तोपर्यंत तो जिवंत आहे, तोपर्यंत फायटिंग चालू राहील. सो त्यांच्यासाठी एक्झिस्टन्स हा सवाल आहे जास्त करून. इफ इस्रायल लुक्स टू पुश फर्दर नॉर्थ into the Lebanon to exploit its window of opportunity, the likelihood of a protracted war of attrition will increase. सो त्यांनी सांगितलंय की सी, हे लेबनन आहे, इथं ती रिव्हर आहे, इथे हिजबुल्लाचा प्रभाव आहे, इथे इस्रायल आहे, हे नॉर्दर्न इस्रायलचा एरिया आहे हा. ठीक आहे. सो अशा प्रकारे मग त्यांनी हिजबुल्लाने अटॅक केल्यामुळं त्यांना एक ऑपॉर्च्युनिटी मिळाली, संधी मिळाली इस्रायलला हिजबुल्लावर अटॅक करायची. आता सपोज जर त्यांनी फक्त हिजबुल्लाला संपवलं ठीक आहे, त्यांनी जर फर्दर जर नॉर्थ मध्ये इन्व्हेजन करायचं सुरुवात केलं लेबनन पूर्ण कंट्रोल मध्ये येण्यासाठी, कारण ही त्यांना संधी भेटलेली ना, तर मात्र ते करू शकतात, ती ऑपॉर्च्युनिटीचा फायदा घेऊ शकतात. ऑल्सो डिसायसिव्हली इलिमिनेट द हिजबुल्ला इज फार मोर डिफिकल्ट प्रपोजिशन दॅन डुईंग द सेम विथ द हमास इन
गाझा. सो हमास हा गाझा पुरता लिमिटेड आहे. सो हमास संपवणं सोपं आहे कम्पॅरेटिव्ह टू हिजबुलला. कारण हिजबुलला तुम्ही कदाचित लेबनन मधून जरी संपवलं तरी मी ऑलरेडी सांगितलं त्याचा सिरियामध्ये प्रेझेन्स आहे, त्याचा इराकमध्ये प्रेझेन्स आहे. Hezbollah has integrated itself within the Lebanese society and government. मी सांगितलं त्याचं गव्हर्नमेंटमध्ये पण इन्फ्लुएन्स आहे. ऑलमोस्ट 50% ऑफ द एमपीज मेंबर ऑफ पार्लमेंट म्हणा तिथली जी संसद आहे ती हिजबुल्ला आहेत. हिजबुल्लाचे अधिकारी आहेत. सो हिजबुल्लाचा त्यांच्या पार्लमेंटमध्ये, गव्हर्नमेंटमध्ये, सिव्हिलियन पॉप्युलेशनमध्ये त्यांचं इंटेलिजन्स नेटवर्क असेल, त्यांच्याबद्दलची सिम्पॅथेटिक वेव असेल ती हिजबुल्लाची फार स्ट्रॉंग आहे. सो कदाचित तुम्ही फायटर सगळे मारून टाकाल, बट ही जी अधिक बाजू आहे हिजबुल्लाची ती संपुष्टात आणणं शक्य नाही. Even though its image has been dented by the economic mismanagement and the Beirut port explosion of 2020, with both UN interim force in Lebanon, which includes 900 strong Indian battalion. UN force म्हणजे युनायटेड नेशन्स पीस कीपिंग फोर्स, त्याच्यामध्ये इंडियन्स पण आहे. And the Lebanese government harshly criticizing the Israeli invasion. So सगळेच क्रिटिसाइज करतात जरी ते ऑब्जेक्टिव्ह फार मोठे इस्रायल अटॅक त्याला माहिती कंप्लीट होणार नाही तरी देखील. IDF risk providing Hezbollah a fresh plank to consolidate domestic support. यातून काय झालं? IDF इस्रायल डिफेन्स फोर्सेस जे आहे त्यांनी एक कार्ड लूज केलं. कोणतं? सपोर्ट. आतापर्यंत यांच्याकडे जे टेरिस्ट ऑर्गनायझेशन म्हणून पाहिलं जात होतं, आता ते जे हिजबुल्ला आहे ते लोकांना काय सांगते बघा, इस्रायल कशा प्रकारे इस्रायल आमच्यावरती अत्याचार करते किंवा हे अननेसेसरी एस्केलेशन करते वॉर, सो तुम्ही आम्हाला सपोर्ट करा, अदरवाईज आपल्याला ते लेबननला संपवून टाकतील. सो ही जी आर्ग्युमेंट चान्स दिला ना इस्रायलनी, त्याचा परिणाम असा झाला की लोकांमध्ये हिजबुल्ला बद्दल सपोर्ट वाढण्याची शक्यता आहे लेबननमध्ये म्हणून. Governance of its popularity was perceived this to eject Israeli troops from the Lebanon. मग लेबनन मधून इस्रायल ट्रूप्स काढून घेण्यासाठी हा सपोर्ट गरजेचा आहे हिजबुल्लाला. At the death toll in Lebanon balloons, it is officially 41,000 plus. The IDF campaign forces faces a new costs. Unlike in Gaza, where the cost of Israel was defined in indirect geopolitical terms, द कॉस्ट इन लेबनॉन इज डिफाईन्ड इन अ डायरेक्ट मिलिटरी. की बऱ्याच वेळा कदाचित हमास बद्दलचं जे युद्ध आहे ते जिओ पॉलिटिकल टर्म्स मध्ये की पॅलेस्टीन जिंकेल की नाही, बट हिजबुल्लाचं जे युद्ध आहे हे डायरेक्ट मिलिटरी कन्फ्रंट्रेशन आहे, कारण हिजबुल्ला पण तेवढाच पॉवरफुल आहे. सो तुम्हाला समजलं हिजबुल्लासाठी हे युद्ध काय आहे, इस्रायल का करू राहिले युद्ध, आता समजून घ्या थोडस जिओ पॉलिटिकली. ठीक आहे, एक सेकंड. ठीक आहे. सो थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम आल्यामुळे हा व्हिडिओ इथे कंटिन्यू करता येणार नाहीये. बट मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला तो पेजर अटॅकची स्टोरी डिस्कस करायची आहे, ती मात्र आपण पार्ट 3 मध्ये करणार आहोत. आणि हा पार्ट 3 पण मी याच दिवशी आज टाकून देईल, हा टेक्निकल प्रॉब्लेम सॉल्व्ह करून. ठीक आहे. सो ह्या सेशन मध्ये इथेच थांबूया. होप तुम्हाला ही आयडिया आली असेल की कशा प्रकारे इस्रायल चा ऑब्जेक्टिव्ह काय आहे हमासमध्ये, सॉरी इस्रायलचा ऑब्जेक्टिव्ह काय हिजबुल्लावरती अटॅक करायचं, लेबननमध्ये ग्राउंड इन्व्हेजन करायचं, या गोष्टी क्लिअर झालेल्या असतील. ठीक आहे. सो थांबूया या सेशन मध्ये, इथे भेटूया नेक्स्ट सेशन मध्ये. थँक्यू.